एकनाथ शिंदेचं सरकार आहे वर्ष दीड वर्ष कुठलं ट्रान्सफॉर्मर पण एमपी कळत नव्हती. हे ट्रान्सफॉर्मर तुमची डीपी आहे ना, काही लोक सांगले आमच्या गावात व्होल्टेज कमी आहे. साहेब भाई तुम्ही आमदार झालात, आम्हाला डीपी द्या. कोणतो माधुर किंवा डीपी त्याला बोलू ना, त्याला वाटलं डीपी म्हणजे अधिकारी, हा लागला शिवाय द्या, हा गडी लागला शिवाय द्यायला तिथं. अहो ते ना आमच्याकडे लाईट नाही, तो ट्रान्सफॉर्मर असतो ना त्याला डीपी म्हणतात. होय काय, मग पहिलं नाही काय बोलायचं, मला कुठं माहिती असलं काय. हा अडाणी माणूस इथं, याला विरोधी पक्ष नेता झाला, मंत्री झाला, याच्या पोरला आमदारकी केली. अरे 2-3 वर्ष झालं डीपी तयार झाला, हरणेला योजना मंजूर झाली, त्याचं सगळं टेंडर निघालं. त्या टायमाला उद्धवजी सरकार होतं. राज्याचा हिस्सा 50%, केंद्राचा हिस्सा 50%, त्याच्यामध्ये जलजीवन मिशन राज्यामध्ये करताना उद्धवजींचा त्याच्यामध्ये हात आहे. आणि म्हणून यांनी सांगावं, एकनाथ शिंदे आल्यानंतर वर्षभरामध्ये यांनी या नळाचं पाण्याचं काम केलं, यांनी सांगितलं पाहिजे ना. आणि म्हणून आता एकनाथ शिंदे येत आहे, आता एकनाथ शिंदेने विकास केला. जागा गावातल्या कोणतरी घर बांधतोय आणि म्हणून लाईटचा एक पोल मागा.